इली आता माणसं येऊक लागली आहेत. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या लाईव्ह सेशनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपल्या समोर आहेत पूनमताई उर्फ पुनग्या. हा, पूनमताईंची मुलाखत चालू आहे. बाबलो मुलाखत घेता. तर नमस्कार मित्रांनो, हा. आपल्या कलर्स ऑफ कोकण या न्यूजवर स्वागत. पुण्यात आत काढून असता आतापासून. तर पुण्यात आज आपण लाईव्ह आहात. कसं वाटतंय तुम्हाला? कसं छान वाटतंय. छान वाटतंय नको? कसं सरळ सांगा जरा. छान वाटतंय ना. आणि कसा तोंड बघा कसा केलाय आता. हा, तर आणि आमची वर जरा झाकण उघड, काय करतोस दाखव. तर ताई दाखवा जरा. मराठ दाखवा कोण आमदार आहेत नाही. हा, तर ही अळवडीची रेसिपी चालू आमची. ही रेसिपी तुमका आमच्या मेन दुसऱ्या चॅनलवर मिळात, मालवणी रायता. तर मालवणी रायता या चॅनलला तुम्ही अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा, मग असे तुम्हाला चांगल्या चांगल्या पूनमच्या आजच्या रेसिपी तुम्हाला बघता येईल त्या चॅनलवर. खाऊ हा, आणि खाऊ आमका मिळणारच. बाजूची घंटा वाजवा इसरा नको. होय होय. हा, आणि ती आधी त्या चॅनलच्या बाजूची घंटा ती ऑलवर सेट करा, कारण की या चॅनलवरची पण बऱ्याच लोकांनी ती ऑलवर सेट केलेली नाही, त्यामुळे लाईव्हचं नोटिफिकेशन सगळ्यांका जात नाही. तर चला आता मुलाखतीक सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, पूनमताई. तर तुम्हाला कसं वाटतंय आमच्या चॅनलवर येताना लाईव्ह मध्ये? येताना म्हणजे पायान बरं वाटतंय ना. हाय पुंग्या लिहिला ना कोणतरी. हाय पुंग्या म्हणजे ते काय पुंग्या लिहूचा होता. आम्ही सांगलीकर, वी लव कोकण. हा, सर्जेराव माळी. थांब बाबा, ही मध्ये मध्ये लोक म्हणतात नाही तर विनू कमेंट नाही वाचत. विनू तू कामा कसल्या असं रे बघूच तेव्हा गावा कसतस. त्या सांगताय मी पुढच्या एका व्हिडिओत. आता जरा गडबड हा. आता पूनमताईची मुलाखत चालू हा. मी खय कामा कसं सांगतोय. ते काय छानच वाटतंय. अरे झालो 4 खेपे विचारलंस आता कपाळात घालीन काहीतरी. झाला उत्तर पण दिल्यान. पुढचा चालू कर. नाही इथं काय त्याला ना त्याला बोला सुचत नाही. खरी कोण टॅव टॅव करे असतो. हा, तोंड बघा कसा केला. काल बरोबर बोलत होतो तो. काल चिव झाली, चिमणी झालेली त्याची. पुढे काय रे आता? काय आता त्याची लव्ह स्टोरी विचार काय ती पुणग्याची पण लव्ह स्टोरी. तर लव्ह स्टोरी सांगणार बघूया. सांगल्यानंतर सांगलाय. सांग. आधी तुला लग्नात किती वर्ष झाली ती सांग. लग्नाक आता 13 वर्ष पूर्ण झाली. अरे मग ज्या म्हातारा झालं स्वतः. किती दिवस म्हणजे किती दिवस म्हणजे पुढचा होता माझा जो वेगळा होता तर अर्धवट राहूला. तर पुढे काय? पुढे काय ना, एक पोरगा आणि आयुष्य आता सुंदर तुमच्या याने चालला आहे. आमच्या याने आयुष्य बघ. सुंदर नाही, जीवन सुंदर चाललं. आश्रय बुद्धा. तिने सांगते आता आता तिच्यारी जावा. त्याच्या बुद्धिमत्ते तेवढी ती पटापट लाईव्ह वर काम करत नाही हा, त्याची. मग पुढे काय? आज तो असं काय जरा कल तकडे तू लय टॅव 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 करते. त्याचा टेवट्या बंद झाला त्याचा. नाही हा, म्हणून अकडे गेला तुझ्याकडे. आज अकडे पुनमताई अळवण्याची रेसिपी करता. होय बाबा, मी सांगतोय मी कामाक खय किती कमेंट येतात बघ. मी कामाक खय येता नंतर सांगतोय. सांग अकडे 4 हा. म्हशी घेतलंय म्हणून. पुढे काय? काय नाही, चुलीवर काय शिजता, चुलीवर अळवडी शिजत ते दाखवले मगाशी. आणि आम्ही आहे वास हा, या यो करता. बाबलो वास काढू गेलेलो. हा, बरोबर. अळवड्यांचा वास काढता. हा हा. हा, चल पुणग्या जाऊन दे. तू ये सुरू कर. हा. किती काय सुरू कर, सुरुवात कर. कसा तुमचा जमला कसा आमचं जमला? मग? तो जमला तर चांगला. एक होता मित्रा, त्याने या विचारलंय मग काय जमला. एवढी शॉर्टकट स्टोरी सांगितलं ती. स्टोरी तुझ्यात ती पावंड्याची स्टोरी नाही हा? नाही पावंड्याची story पुष्पासारखी पावंड्याची story सिमेंट की फक्त पाव- आमच्या त्या पावंड्यावरचा सिमेंट गेला त्या. याच्या काळ्याची ती पावटं ना, काळ्याची ती हा. लय पात्र मी उभे राहू कसं म्हणजे पुष्पा तेव्हा तू मोबाईल नसतील ना तुझ्या काळात. नाही. मग तुम्ही होतो. काय नाही होतो? नाही याची दिलेलं होतो. होतो बारकं होतं दुसरं. तो बटनावालो. बारक्या, हा, हम्म, बटणावालं. हम्म. नोकियाचो. मग तेव्हा मेसेज करायचं. तेव्हा मेसेज कसले डोमलाचे. हा, मग चिट्टी बिट्टी चिट्टी बिट्टी काय नाही. चिट्टी काय तर सांग काय माका माहिती. अरे एक एकदा सीन झालेलो. मी काय केलं, मी आणि आई पप्पा आम्ही सगळे याच्याकडे मामाकडे जायत होतो. आणि तेव्हा एक पोरग्या ना काहीतरी दैबाच्या पुढे दळवी काय वाडी कसला. दळवी. हा चालू आहे. तकडे एक स्टॉप हा.
तकडे एका पोरग्यान म्हाका गाडीत होता तर थंय उतारला आणि म्हाका बोलला ही चिठ्ठी पुढच्या स्टॉपवर एक पोरगो चढा त्याच्या हातात दी. तेव्हा मी दिलेले होते 7वी काय 6वीत होते. म्हणजे तू चिठ्ठी पोहोचवणार चिठ्ठी आहेस वाटतं. अरे तेव्हा मग काय आपला गंमत बनून बाय तर आईन बघितल्या आई बोलले ह्या काय नाही ती चिठ्ठी दिली बरोबर तू आधी बरोबर घेऊन गेलो. बरोबर त्याच पोरगेकडे ते आधीच्या स्टॉपवरच्या पोरीन दिले नाही हा, तू चिठ्ठी पोहोचवणार काम बरं. काम हा ती जाऊन दे चल पुढचा तुझा सांग म्हणून तू काय विचारलं तू काय चिठ्ठी बिट्टी दिलेलं की काय छे, चिठ्ठी बिट्टी काय नाही. हा. चिठ्ठी बिट्टी कायचा चिठ्ठी बिट्टी काय नाही. म्हणून. चिठ्ठी व्हायचे देत मग ते आपले कामाला जात तेव्हा ताबाई हॅलो तुकडे केलं, बघतात. तू आला. बस एवढी शॉर्टकट असेल जास्त काय म्हणजे पुष्पासारखी नाही. इंटरेस्टिंग नाही काय इंटरेस्टिंग होती. बाबल्याची पण होती पण बाबल्यानं जरा शॉर्टकट केलं ते शॉर्टकट त्यांनी हे केलं. होय तर होय तर नाही तर का नाहीतर काय बाकी कधी होतात तुझे अळवडे वडे होत नाही रे. खाऊ किलो तो हो तू काय करू ठेव पटकन होतं निघा रे, आजाड ठेवलेला आहे, निघा रो, काय सर बरेच सांगा रो ह्यो. मग असं ठेवतो वर. बाकी तुम्ही सगळे जेवलास की नाही जेवताना व्हिडिओ बघतास की जेवढे सांगा तुम्ही- आम्हाला. आम्ही जेवलो नाही आहो. हा आणि वाटत दिलेत आमच्या पोटात कसं यायचं. घ्यायला दुसरी आली रेसिपी करू पोत आणि लाव गेला लाव लाव काय ताजा लावणी लाव हा. त्यांच्या कळतं लाव. त्यांचा करता जा तू कोकट किती बरोबर तुझ्या पावर हो काय नाही जाती ता कोकट कोकटन दे तुझी नळी बाबा मोठी कर त्याच्यावर मका जाम कमेंट बाबल्याची नळी वाढवा आवाज येत नाही आपण ते का नाही हे करूया जरा हे करूया काय नरड्यात काहीतरी. मी मोठ्यानं बोलत नाही. मी मोठ्यानं बोलले की सगळी म्हणतात केवढ्या रेखतोस तू नको देवा होय तेव्हा नाही बोलत तेव्हा ना होय तुझा बारीक असता आवाज तुझो रिमोट कोणाकडे आहे तुझो आवाज हा तो वेगळा जरा वाईट. आवाज वर खाली करतो रिमोट कोणाकडे आहे कोणाकडे नाही माझं रिमोट पूनमची लव्ह स्टोरी सांगा बघ किती लोक बघ लोकांक काय आता सांगितलंय love story ना. तू नाही. जास्त इतकी अशी रंगतदार love story नव्हती. काय उपयोग लंगतदार होईल रंगतदार नव्हती रे. तेव्हा म्हणजे रंग काय नाही झालं? होते. रंग भरलंच नाही त्याच्यात 6 रंग नव्हते तेव्हा आता हे 7 रंग दिले. म्हणजे आता येईल म्हणजे वाघाचे पंजे आता काय काय हो मग तुझी शाळेत जाताना पासूनची का? लव्ह स्टोरी नाही ना शाळेत जाताना मग कॉलेजात ना कारण माझा कॉलेजनी खायचा काय तो म्हणला. कॉलेज करता कॉलेज करता तर आज आम्ही बाकी जरा याची लहानपणीची स्टोरी सांगते आपण घरात असताना हा, रंग होता आपल्या होते मित्रांनो. हा हा या बघ त्यांनी सांगलं वहिनी सांगा त्यातल्या. माका माहित आता ना माका हा जोशी मग तुका मी आठवून मी दिलंय विसरतोय, त्यामुळे माझं गोंधळ म्हणूनच आहे मी कॅमेऱ्या मागे बसलोय तो याच्यासाठीच आहे कारण मी मध्ये स्क्रिप्ट विसरतोय हा ती बुकली माझी तर आमची मारामारी दोघांची कायमच असा शाळेत जाताना पुढचा जर तर पुणग्या माझं दप्तर माडाच्या मुळात टाकायचं. यो काय यो सांगा. नाही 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 ह्या बऱ्याच लोकांनी सांगितलं ना माका आणि या शाळेत असताना एका भजी लागत हा नाही त्या शाळेत जाणे बटाट्याची कापटा तेव्हा जरा वाईट काय आहे माहिती आहे मित्रांनो तेव्हा जरा वाईट जरा असा मस्ती कर जरा होतंय. हा आता पण आहे. आता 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 मग आईकडे आता जाता आता जरा. डबल झाली आहे मस्ती आता 4-5 जणांका जागेवर अडवायला तर काय बघू बघ नको त्या आता जणांका नाही कशी? आपल्या पण मारते तुला तर आपण सोडित नाही. वाटतच नाही तर साधारण करीत 4-5 जणांका अडवाय हम्म. तर या माझ्या माडात मुळात दप्तर टाकी काय पुस्तकं त्याच्या नादात लागा नको यो एवढा ती यंदा मग काय याची करायचं? मग मी कोयता कुराड घेऊन पाठच धरली याची. पण ह्या का लय घाणेरडी सवय ह्या कोयता मी सांगलंय ना त्यांका कोयता मी कुराडी बिराडी घेऊन ह्याका सवय धावून त्याची स्टोरी नंतर त्याची स्टोरी मोठी आहे ती वेगळी सावकाश सांगते मी सांगताय ती बरोबर तू सांगायची ना तू आधी सांगायची ना. हा त्याचा पुरा कर हा याच 4 परत मी औंधाड म्हणजे म्हणतात कसे औंधाड परग्या मी सगळ्या अरे अजून- कुणाल अजून कुणाल पण हा. कुणाल पण ऑनलाईन इलो हे बघ अरे अजून पण हा उंदाड होय होय असं पप्पा म्हणतो आणि आई हम्म. आई नाही म्हणत दोघं म्हणत नाही मी म्हणतो तू नाही तर जाशी घराकडे मी स्वतः हा देखो आपल्या नाही तर या सगळ्या नाटक करा. नाही तर या आत्ता घराकडे जायचं विचारू हा. हो, पप्पा नाही. पटापटा करून काय सगळ्या करता? डब्यात जातोय. माका आपण म्हटलंच की पण नाही. आपण सोडित नाही. असं आता तर हा जरा तसं डोक्यात जरा याच राहा हुशार यो, ह्याचं म्हणणं काय डोक्यात कमी आहे? मी हुशार. पटकन नाही करू. मी हुशार बोलले बघ तू हुशार राहा. मी हुशार बोलले ना ते तुला आता हुशार मनात पुढ्यात तुका पडसून म्हणणार नाही हा. हो. तर या असं- विनू दादा तुझे रिलेशन सांग बाबा त्याच्यावर एक वेगळं व्हिडिओ लाईव्ह आम्ही केलेला होता ही माझ्या काकांची सख्या काकांची सगळी पोरं आहोत आणि मी औंधाडत पोरगी म्हणून- हा पोरगी आहेत हा औंधाडत म्हणून सांग औंधाडत ती त्यांना माहित आहे माझे पप्पा आणि बाबल्याचे पप्पा हे सख्खे भाऊ आहेत हा हे आधीच्या एका व्हिडिओ सांगितलेला तरी पण तुमच्यासाठी परत एकदा सांगितलंय
तर अशी आमची दोघांची मारामारी असता बेदम मारी एकामेकाक. आता पप्पा मग दोघांनी- मारली, पप्पांका वाडी भोवती फिरवी असं. तू आणि मी मारी ते. ए, पप्पांका मी वाटू पाहिजे एकदा. हा ही स्टोरी पण माका कोणतरी सांगितली ते दिवशी तुझ्यावरचे गजाली थंय राम रंगतात तकडे तू आहे असताना. हा पण एकदा ना अशी शाळेत माझी मैत्रीण हा. सीता गीता होती. सीता गीता? सीता गीता धुळे. हा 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 तर आम्ही ते आता नाव सांगत नाही. हा नाव नको सांगू. भुईमुगाची झाडी पळायला तर टाक. अरे हा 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 थांब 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 ती नीट सांग. हसना कमी करायची स्टोरी. हे थांब रे. माहिती का ना हा बोल. अरे शाळेत जायत होता तेव्हा रे. हा ते असे मॉप जरा फोडी एक एकदा. हा ते सीता गीता बरोबर होते ना माझ्या मैत्रिणी. हा. त्यांच्याबरोबर ते एका मळ्यातली झाडी कुपळला. पण आम्ही का लावू ना थेट टाक लावली पळायला. म्हणजे लोकांची तू भुईमुगाची झाडी ह्या केलास. अजून पण ते ऐकत नाही झाडावर. थांबरे जरा. आणि की मग पप्पांका काय झालं लगेच पप्पा कुणी सांगितलं पप्पांगा? ते पप्पांचा मित्र आहे. हम्म आणि पप्पानी ज्याची जाळी कुपळलास त्यानेच सांगितल्या. वा वा मागा माहिता. आणि की रे त्याच्यानंतर पप्पांका सांगितल्या बरोबर तू होतस की नाही तसा होतस की नाही म्हणजे आमच्या वाडीला परक्या तापण होता बरोबर होता. मग मग पप्पा पाठ धरल्याने काठी घेऊन मी नाही का वाडी भोवती फिरवत. मग गावलं की नाही हातात? मग काय नाही ती होती आजी घेतल्यान काढून. हा मग एका दोरी एक बांधण पण पप्पाने जोडले. विनू तुझी लव्ह स्टोरी कधी सांगणार? माझी लव्ह स्टोरी बायको येऊन दे मग सांगाय. हा माझं अरेंज मॅरेज आहो. नाही काय खोटं बोलताय. तर अशी पुणगी आमचा मस्ती बोर होता. भाऊजींका बोलवा. भाऊजी टीव्ही बघतात. टीव्ही नाही त्याचं. बोला. काय असा आपला पुणग्या काय होता? असा मी औंधाड होत. हम्म. धौंडाळी होता धौंडाळी. औंधाळी होत. सिद्धेश राणे नाव घेतलंय बाबा. सिद्धेश राणे. हा. हम्म हे माका कमेंट दिली विनू तुझा माझं नाव घेतलंय. हा तर पुढे काय तुझे बोलता बोलता तयारी लक्ष ठेव नाही तर करशील त्याचा. हा ही आमची एक रेसिपी शूट करतो आम्ही आता चालू हा. आणि मग काय थोडी होती रे म्हणजे जन्मल्यापासून 5वी म्हणजे माझ्या कायम पोटात दुखायचा माहिता तसाच जिनाच्या अजून दुखतं काय तो. म्हणजे मग साड्यावर गेलंय ना पोटात पाहुण्याकडे जाऊ नको तरी हे का लगेच आमचा लागा. म्हणजे शाळा चालू असताना शाळेचे दिवस मग शाळेत जाऊचा इलाज घे. शाळेत जातो ना कायमच पोटात मग खरा खुरा खरा माका वाटलं ते शाळेत जाऊचा इला की दुखता की. ऍक्टिंग करीस तू तेव्हा थोडीफार. ऍक्टिंग कोणी केले नालायका. शाळेत जाताना पोटात दुखा म्हणून सांग. शाळेत जाताना कधीच नाही पोटात दुकानात पण पोटात दुखा मारणाचा तेव्हा नको रे बाबा. वाटत नाही पूनमचे लव्ह मॅरेज झाले असेल. ओ पुण्य वाटतात. बरोबर तुमचा पुढे काय लव्ह मॅरेज म्हणजे इतकी खास अशी स्टोरी नाही. रुपेश गुडेकर माझं पण नाव घेतलं होतं बाबा. थांबा आता सगळ्यांची नाव घेतलं तर तुमका कोण. पुढचा खूप मिळायचा ना. हा प्रदीप तोंडवलकर. चल चल हा सुरू कर. तर अशा प्रकारे तर अशा प्रकारे हात अजून पण तसाच हा. हम्म पण मी खायच्या ह्याच्यात गुणांतूर पाठी नाही सगळ्या ह्याच्यात एक नंबर खरोखर खरं भांडण्यात एखादी पहिलो हा सगळं. भांडण्यात एक आपली कोणी कळ काढ्यान मागे तो व्हिडिओ केला असता बघला असता तुम्ही माझ्या पुनमताई नाही म्हणजे दुसराच कोणतरी मागला हम्म भांड्यात सगळ्यात आपलं कसं भांडात म्हणजे उगाच तरी जायचं नाही भांडण करू. पुढचं सांग एकच सांगलं. हा सगळे जवान करण्यात त्याच्यात सगळे फक्त कामात नाही ना. कामात पुष्पाचा नंबर आपण काय हो म्हण माका बऱ्याच. हा बाबा तू पुष्पा तर पुष्पा मी काय भजन करते काय करून. तू फक्त रेसिपी बनवायलाच गेलीस. आणि काय भजन करायला काय ना काय कोण सांगतात काही आणि म्हातारी कधी येणार तुझ्याकडे ती? म्हातारी आई येत काय माझ्याकडे म्हातारीला टाकीन भाजरीनाथ करून बघूया. मी घेऊन येते रे म्हातारीला. साडी बिडी नेसा येणार हा. तकडा येतली गाडी आमने हाफ पॅन्ट तर बघितलं नसतात तर बघून देईल. काय हाफ पॅन्टीवरची म्हातारी गाडी बिडी आली का. तोच आधी म्हातारीचा जर व्हिडिओ अजून तुम्ही आता लाईव्ह किती जण आहात? म्हातारी.
म्हातारीचा व्हिडिओ बघितलाच नसेल तर जाऊन पहिलो तो आधी बघा, तो भारी आहे सगळ्यात. म्हातारी बघा, वाळावरची म्हातारी या. पुणग्याकडे लाडू घेऊन येणारा, कटकटे. कटकटे. माझ्याकडे होते ते झाले. पुणग्याच्या कपाळावर मारणारा, आई, मारीन नाही मारणारा. माझ्याकडच्या कपाळात तो झाली 15-20 मिनिटा काय तर होता की नाही तुझा? फेटा येऊ नको कापू की काय? होय, लोकांना सांगितलं 15-20 मिनिटात होता लावून. मी काय सांगलं बोलताना काय सांगलं कसं? आग पेटात कशी पेटात कधी 15-21 मिनिटात पण होईल घ्यायचं तिथं पटकन झाला असं बदल. मी सांगले तकडे जेव पण आहे, मी अकडे येऊ म्हणून. मला तकडे मी आधी भाजीचो अंदाज काढले घराकडे. साधारण अंदाज केलं काय मी तुला काय सांगले लावणी रे का सांगेल लावून गेले मग तो थंड झाले शे कापू नको नाही तर पस्कन येतली. लावून माझी कंबार ह्या झाला, बिरडा झाला कमरेचा. होय होय, आज पोरगो दमलो जरा. पोटी कुठलो म्हणून जरा मी लेट इलाय. तुका अरे काय पण ते सांगा, बघायची यायचं होतं ना. सगळं अरेंजमेंट आम्हाला घरसून करावी लागते. हा, नाहीतर आम्हाला बाहेर पडताना एकदा दाखव परत लोकांका. हे बघ. हा, हे अळवडे आता हो क्लिअर. तर आता आमचा दुसऱ्या चॅनलची व्हिडिओ शूटिंग चालू आहे रेसिपीची. तर आता आम्ही इथेच थांबतो. काय बाबल्या? हो तुझ्या यो ना आज एका बाला सुचाचा होय. आज त्याचा ह्या झालेला. चिकनाळी एवढी होती एवढी काल होती ती अचानक मॅडम माझा इसराक होता मध्ये बोलाचा असता नाहीतर काय. तर चला तुम्ही पण जेवून घ्या. चला तर जेवूचो टाइम झालेलो. 9चा टाइम होतो याच्यामुळे आज 10 वाजता. तुमच्या नादात माझ्या अळगुडे होती वाई, जरा थांबा तुम्ही तिशी आज तशी जरा थांबा. थांबा नाही तो मारा ना माझा 10 वाजतले माका होय. ह्यो आज बोललो नाही का शाखा माहिती आहे तुमका काय खोट भेटायचं नाही ना राणवर बाहेर गाडी म्हणून तो बोललो नाही आज काय या. तसं काय नाही हं. वाई जरा माझी डीम आहे, मला सुचत नाही. डीम लाईव्ह मध्ये माका काय पटकन चार्जिंग असं- संपा केली आहे त्याची. लाईव्ह मध्ये सुचत नाही जरा वाई जरा प्रॉब्लेम होता जरा. माईक सिस्टीम बरोबर नाही. खयची रे बाईची माईक. तर मित्रांनो चला आता इथे थांबूया, कारण की आता अळवड्या आमच्या व्हायला आल्यात आणि पुढचं शूट बाकी आहे आमचं बरंचसं. दाखवला तर तुमच्या तोंडात तकडे पाणी सुटतं. हा, आणि या अळवड्यांची रेसिपी आपल्या दुसऱ्या चॅनलवर अपलोड होईल लवकरच. तर त्या चॅनलवर सबस्क्राईब करा, मालवणी रायता. पटापट सबस्क्राईब करून घ्यावा. हा, चला चला, बाय इथे बाय थांबूया. बाय बाय. बाय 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 पुढच्या बाय बाय. भागात बाय बाय नवीन व्हिडिओ मध्ये भेटू. भेटणार आहे. हम्म.